नमस्कार मित्रांनो, इयत्ता 12वी अर्थशास्त्र या विषयामध्ये आज आपण प्रकरण 5 बाजाराचे प्रकार ह्या प्रकरणामधील बाजाराचे वर्गीकरण या घटकाची माहिती अभ्यासणार आहोत। यापूर्वी आपण बाजाराची व्याख्या अभ्यासली होती, बाजाराची संकल्पना समजून घेतली होती। त्यामध्ये आपण अभ्यासलेला आहे की एखादं विशिष्ट ठिकाण म्हणजे बाजार नाही, तर असा संपूर्ण भूप्रदेश ज्या ठिकाणी वस्तूचे खरेदीदार आणि वस्तूचे विक्रेते परस्परांच्या इतके जवळ येतात की एखाद्या वस्तूची किंमत सहज आणि चटकन समान होण्याची प्रवृत्ती असते, त्या स्थितीला आपण बाजार म्हणतोय। ह्या बाजाराच्या संदर्भात आपण वर्गीकरण पाहूयात। म्हणजे बाजाराचे जे स्वरूप आहे ते ज्या पद्धतीने बदलतं त्याप्रमाणे बाजार देखील बदलतात। मग हे बाजार कशा पद्धतीचे असतात, कोणत्या प्रकारचे असतात, ते प्रकार पाहण्यासाठीच आपल्याला बाजाराच्या वर्गीकरणाचा अभ्यास करणं गरजेचं असतं। बाजाराचं वर्गीकरण 3 घटकांचा विचार करून सांगितलं जातं। त्यासाठी आपल्याला बाजाराच्या घटकाची माहिती 3 घटकांचा विचार करून त्याचं वर्गीकरण करायचे। यामध्ये सुरुवातीला पहिला घटक आपण पाहूया, स्थळ विचारात घेऊन बाजाराचे प्रकार म्हणजे स्थान विचारात घेऊन, स्थळ म्हणजे स्थानानुसार म्हणूयात, स्थान विचारात घ्यायचं आहे, त्या बाजाराचं ठिकाण विचारात घ्यायचंय, त्यानुसार बाजाराचा प्रकार आहे। दुसरा प्रकार जो आपण विचारात घेणार आहोत तो प्रकार म्हणजे काल विचारात घेऊन, कालावधी विचारात घेऊन बाजाराचा प्रकार। आणि तिसरा जो आपण बाजाराचं वर्गीकरण विचारात घेणार आहोत ते आहे स्पर्धा, बाजारात असणारी ग्राहक आणि विक्रेत्यातील स्पर्धा विचारात घेऊन बाजाराचे प्रकार किंवा बाजाराचं वर्गीकरण। सुरुवातीला आपण स्थळ या घटकाचा विचार करून बाजाराचं स्वरूप, बाजाराचं वर्गीकरण विचारात घेऊया। स्थळानुसार बाजाराचे 3 प्रकार पडतात किंवा 3 आपल्याला त्याचे स्वरूप सांगता येईल। पहिला आहे स्थानिक बाजार। हा मित्रांनो, स्थानिक बाजार म्हणजे असा बाजार की ज्या ठिकाणी ग्राहक जिथं वस्तूचं उत्पादन होत असतं त्या ठिकाणी जाऊन वस्तूचं मागणी करतात किंवा वस्तू खरेदी करतात। अशा वेळेस त्याला आपण म्हणणार आहोत स्थानिक बाजार। तिथं वस्तूचं उत्पादन होतं, त्याच ठिकाणी वस्तूची विक्री होते आणि तिथूनच आपण वस्तू खरेदी करतो, तिथूनच वस्तूचा पुरवठा होत असतो, म्हणून हे स्थानिक बाजार असतं। दुसरा बाजाराचा प्रकार किंवा घटक आपल्याला सांगता येईल तो म्हणजे राष्ट्रीय बाजार। आता हा राष्ट्रीय बाजार म्हणजे काय, तर राष्ट्रीय बाजार म्हणजे एखाद्या देशाच्या सीमेच्या अंतर्गत भागात जो बाजार असतो त्याला राष्ट्रीय बाजार असं म्हटलं जातं। राष्ट्रीय बाजाराचं वैशिष्ट्य की या बाजाराचे नियम त्या सर्व देशाच्या सीमारेषेच्या अंतर्गत सर्व बाजारांना लागू होतात, म्हणून ते राष्ट्रीय बाजार असतात। त्याला आपण देशांतर्गत बाजार असं म्हटलं तरी चालेल। देशातल्या देशात होणारा हा बाजाराचा प्रकार असतो। आणि तिसरा बाजाराचा प्रकार आपल्याला विचारात घेता येईल ठिकाणानुसार, तो म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजार। आंतरराष्ट्रीय बाजार म्हणजे काय, जसं आपण हे 2 बाजार अभ्यासलेले आहेत तसंच हा एक बाजाराचा आणखी एक महत्वाचा प्रकार आहे, तो म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजार। आंतरराष्ट्रीय बाजार म्हणजे देशांच्या अंतर्गत भागात नाही तर देश सोडून इतर देशांशी जो परकीय बाजार आपण विचारात घेऊया, व्यापार म्हणूयात, किंवा वस्तूची देवाणघेवाण होते, अख्ख्या जगामध्ये असणाऱ्या 2 देशांमध्ये जसा बाजार होतो तसा आंतरराष्ट्रीय बाजार हा देश सोडून बाहेरच्या देशांशी होत असतो, त्यामुळे हा आंतरराष्ट्रीय स्वरूपाचा बाजार असतो। इंटरनॅशनल स्तरावरती हा बाजार होतो, देशाच्या बाहेर इतर देशांची चालणारा बाजार हा आंतरराष्ट्रीय स्वरूपाचा बाजार। इथं आपण प्रत्येक ठिकाणी स्थळ विचारात घेतलेला आहे, म्हणजे ठिकाणाचा विचार केला। इथं लोकल एरियाचा विचार होता, इथं देशांमध्ये होणाऱ्या, देशांतर्गत होणाऱ्या व्यापाराचा विचार होता,
म्हणजे उदाहरणार्थ भारत देश असेल तर भारत देशाच्या अंतर्गत चालणारा व्यापार होता आणि हा संपूर्ण इंटरनॅशनल लेवलवरती होणारा व्यापार आहे. म्हणजेच संपूर्ण जगामध्ये जो व्यापार चालतो त्या व्यापाराला आपण आंतरराष्ट्रीय स्वरूपाचा बाजार म्हणू. इथं प्रत्येक ठिकाणी आपण स्थळ विचारात घेतलेले, स्थान विचारात घेतलेले. यानंतर दुसरे बाजार आपण पाहणार आहोत. ते दुसरे बाजार काळ विचारात घेऊन सांगितले जातात किंवा विचारात घेतले जातात. यामध्ये पहिला बाजार आपल्याला सांगता येईल कालावधीनुसार, तो म्हणजे अत्यल्प काळातील बाजार. अत्यल्प काळातील बाजार कशाला म्हणायचं, तर अत्यल्प काळातील बाजार हा 1 दिवस किंवा 1 आठवडा याच्या संदर्भातील बाजार असतो. या बाजारातला वस्तूचा पुरवठा करण्याचा काळ हा 1 दिवस किंवा जास्तीत जास्त 1 आठवड्यापर्यंत असू शकतो. या काळामध्ये आपल्याला वस्तूचं उत्पादन वाढवून पुरवठा वाढवता येत नाही, त्याच्यामध्ये वाढ करता येत नाही, म्हणून हा खूप अत्यल्प काळातला, खूप कमी कालावधीमध्ये असणारा बाजार आहे. या बाजारात वस्तूची किंमत ही मागणीवरती डिपेंड असते. मागणी ह्या बाजारामध्ये किमतीवरती जास्त परिणाम करते, म्हणून हा खूप कमी कालावधीचा असणारा बाजार आहे. दुसरा बाजाराचा कालावधीनुसार जर विचार केला तर तो अल्प काळातील बाजार हा सांगता येतो. अल्प काळातील बाजार म्हणजेच 1 वर्ष किंवा त्याच्या आतमध्येच 1 वर्षाच्या अंतर्गत कालावधीतला असणारा बाजार. इथं 1 वर्षापेक्षा जास्त कालावधी नसतो, 1 वर्षापर्यंतचा कालावधी ह्या बाजारामध्ये पाहायला मिळतो. या बाजारात थोडाफार प्रमाणामध्ये आपल्याला पुरवठ्यात बदल करता येतो, पण फार मोठ्या प्रमाणात मात्र चेंजेस करता येत नाही. 1 वर्षाच्या कालावधीपर्यंत हा बाजार आपल्याला पाहायला मिळतो. या कालावधीनुसार देखील आपल्याला बाजाराचा प्रकार सांगता येतो. त्यानंतर तिसरा प्रकार कालावधीनुसार जर आपण विचारात घेतला तर तो दीर्घ कालातील बाजार. दीर्घ कालावधीतील बाजार हा जो दीर्घ कालावधीतील बाजार आहे तो बाजार 1 वर्ष ते 5 वर्षाच्या अंतर्गत किंवा 5 वर्षांपर्यंत म्हणूयात, हा 1 वर्षांपर्यंत किंवा त्याच्यापेक्षा कमी कालावधीतला किंवा कमी म्हणूया, कमी कालावधी आणि 5 वर्ष किंवा 5 वर्षापेक्षा कमी कालावधीमध्ये असणारा हा बाजार आहे. या दीर्घ कालावधीच्या बाजारामध्ये आपल्याला थोड्याफार म्हणजे इथं आपल्याला बऱ्यापैकी उत्पादनाच्या घटकांमध्ये म्हणा किंवा इतर जे काही पुरवठ्याच्या संदर्भात चेंजेस करायचे, वस्तूच्या उत्पादनाच्या बाबतीत चेंजेस करायचे, ते चेंजेस आपल्याला करता येतात. कारण 5 वर्षापर्यंतचा कालावधी असतो. याच्यात आपण पुरवठ्यामध्ये बदल करू शकतो, पुरवठा वाढू शकतो, पुरवठ्यात वाढ करणे शक्य असते. अल्प कालावधीमध्ये आपण थोड्याफार प्रमाणात करू शकतो. इथं मात्र आपल्याला पुरवठ्यात वाढ करता येत नाही. इथं खूप कमी कालावधी असतो. इथं थोड्याफार प्रमाणात येते, इथं मात्र आपण बऱ्यापैकी चांगल्या पद्धतीने वाढ करू शकतो, उत्पादन वाढवू शकतो. 5 वर्षांपर्यंतचा हा कालावधी असतो. इथं उत्पादनात आपल्याला वाढ करून पुरवठा बदलता येऊ शकतो. आणि चौथाही प्रकार आपल्याला या ठिकाणी सांगता येतो, तो म्हणजे अतिदीर्घ काळातील बाजार, कालावधीतला बाजार. अतिदीर्घ कालावधीतला बाजार म्हणजेच 5 वर्षापेक्षा जास्त कालावधी. हा जो बाजार आहे तो 5 किंवा 5 वर्षापेक्षा जास्त कालावधीसाठी असणारा बाजार आहे. तिथं जास्त कालावधी आपल्याला असतो. इथं तुम्ही बदलत्या घटकात त्याचबरोबर स्थिर घटकात देखील बदल करू शकतात. बदलते घटक तर बदलता येतात, दीर्घ कालावधीत देखील बदलू शकतो आपण. इथं उदाहरणार्थ श्रमामध्ये बदल करून आपल्याला उत्पादन वाढवता येऊ शकतं, त्याच्यात बदल करू शकतो. स्थिर घटक आहे तिथं थोडासा आपल्याला बदल करायला जास्त कालावधी लागतो. म्हणजे मोठी यंत्र, कारखान्याची इमारत बांधायची असेल तर 4-5 वर्षाचा कालावधी जाऊ शकतो. म्हणून इथं दीर्घ कालावधीत जे काही बदल होतात त्याच्यापेक्षा जास्त मोठे बदल आपण या ठिकाणी करू शकतो. अतिदीर्घ कालात दोन्ही स्वरूपाचे बदल आपल्याला करता येतात. म्हणजे बदलते घटक तर बदलता येतातच, परंतु स्थिर घटक देखील आपण या बाजारामध्ये बदलू शकतो आणि पाहिजे तसा पुरवठा
बदलवता येतो, पुरवठ्यात पाहिजे तसे वाढ आणि घट आपल्याला करता येते, अशा स्वरूपाचा हा चौथा बाजार आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण स्थळानुसार 3 प्रकार आणि कालावधीनुसार 4 प्रकार विचारात घेतलेले आहेत. बाजाराचे याच्याबरोबर स्पर्धेनुसार देखील प्रकार आहे, परंतु स्पर्धात्मक बाजार हा अर्थशास्त्रात मोठ्या प्रमाणात अभ्यासला जाणारा घटक आहे. स्थळानुसार विचार केला तर हे बाजाराचे प्रकार आपल्याला सर्वच देशांमध्ये एकाच वेळी सगळीकडे त्याच्या संदर्भातले नियम लागू करणं शक्य नाही. ते सगळ्याच देशांना लागू होणार नाही, कारण देशांची स्थिती वेगळी असते, स्थानिक परिस्थिती वेगळी असते, राष्ट्रीय परिस्थिती वेगळी आहे, आंतरराष्ट्रीय संबंध वेगळे आहेत. त्यामुळे हे बाजार आणि यांचे स्वरूप आपल्याला इतर सर्व देशांना लागू करणं शक्य नाहीत. कालावधीनुसार जरी विचार केला तरी देखील त्या ठिकाणी हाच प्रॉब्लेम आपल्याला पाहायला मिळतो की त्या देशांमध्ये असणारे कालावधी, त्या देशातले कालावधी, त्या देशातली परिस्थिती विचारात घेतली तर ती परिस्थिती देखील भिन्न आहे. त्यामुळे एका देशातला अभ्यास केलेला बाजाराचा प्रकार दुसऱ्या देशाला लागू होत नाही. म्हणून असे बाजारांचे प्रकार अर्थशास्त्रात फारसे अभ्यासले गेले नाहीत. त्यापेक्षा स्पर्धात्मक बाजारांचा अभ्यास अर्थशास्त्रात करून सगळ्या देशातील बाजारांना तो लागू होऊ शकतो असं लक्षात आल्याने स्पर्धात्मक बाजारांचा अभ्यास या अर्थशास्त्रात केला गेलेला आहे आणि तोच प्रकार आपल्याला पुढच्या लेक्चर बसून अभ्यासायचा आहे. आपण आज दोनच या ठिकाणी वर्गीकरण अभ्यासूयात. स्थळ आणि कालावधीनुसार स्पर्धात्मक जे बाजार आहे त्याचे प्रकार आणि त्या प्रत्येक प्रकाराचा अभ्यास आपल्या सिलेबसमध्ये आहे, म्हणून तो भाग आपण पुढच्या लेक्चर बसून अभ्यासाला सुरुवात करूया. मित्रांनो, ह्या प्रकरणाचा अभ्यास आपण ह्या पद्धतीने डायरेक्ट मी तुमच्याशी इंटरॅक्ट होऊन करण्यास सुरुवात केलेली आहे. त्यामुळे इथून पुढचे जे आपण घटक अभ्यासणार आहोत ते अशाच पद्धतीने अभ्यासणार आहोत. त्यामुळे तुमचे जर काही समस्या असेल, काही प्रॉब्लेम असेल तर नक्की तुमचे कमेंटमध्ये सांगा, म्हणजे आपण त्या पद्धतीने बदल करून तो घटक आपल्याला शिकवण्याचा प्रयत्न केला जाईल. आणि जे आपले रेग्युलर प्रश्न उत्तरांचा भाग आहे किंवा इतर जे काही महत्त्वाचे व्हिडिओ आहेत ते देखील आपल्याला वेगळ्या पद्धतीने येतील. म्हणजे जे पूर्वी ज्या पद्धतीने सुरू होते त्याच पद्धतीने ते व्हिडिओ चालू राहतील. त्याबरोबर आपण जे शिकण्यासाठी जो महत्त्वाचा घटक होता तो अशा माध्यमातून आपण एक्सप्लेन करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ आवडला तर नक्की आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपण अपलोड केलेल्या व्हिडिओची सूचना तुमच्यापर्यंत येणं गरजेचं आहे. सूचना आल्यानंतर तुम्हाला ते व्हिडिओ पाहता येतील, अन्यथा सूचना येत नाही आणि मग तुम्हाला ते व्हिडिओ देखील पाहायला मिळत नाहीत. असं होऊ नये यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांपर्यंत देखील ही माहिती पोहोचवा. म्हणजेच आपण अशाच पद्धतीने ही माहिती सर्व विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवत राहू. चला तर मित्रांनो, मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये बाजाराच्या स्पर्धात्मक वर्गीकरणासोबत आणि स्पर्धात्मक वर्गीकरणातील प्रकारांच्या अभ्यासासोबत. तोपर्यंत नमस्कार.